नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. ही बघा, तुम्ही बघू शकतात. खूप छान लागते ही भाजी. तर त्यासाठी आपण इथे हे मी ओले काजू घेतलेले आहेत आणि याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. तर ही सालं लवकर निघण्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि 5 मिनटं आपण याला गरम पाण्यात ठेवायचे. हे बघा, अशी पटापट याची सालं निघतात मग. आणि ओले काजू नसेल तर तुम्ही आपले सुके काजूसुद्धा भिजवून घेऊ शकतात. हे बघा, पण ओल्या काजूची टेस्ट छान लागते. तर या पद्धतीने आपण त्याचे 2 तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही अख्खेसुद्धा घेऊ शकता. तर त्यासाठी आता आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा याच्यामध्ये मी एक 4 लसूण पाकळ्या, थोडंसं पाव इंच आल्याचा तुकडा घालून घेऊया आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे बघा, ही कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. याच पद्धतीने मी हे 2 छोटे टोमॅटो याचीसुद्धा प्युरी करून घेतलेली आहे. तर आता आपण पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करूया. साधारण 2 चमचे हे तेल आहे आणि तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये जिरं घालूया. जी जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे आणि ही कांद्याची पेस्ट आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आपल्याला हे जरा शिजवून घ्यायचं आहे. परतून घेऊया आपण हे साधारण कांद्याचा रंग लालसर येईपर्यंत. तर आता आपण यामध्ये थोडे मसाले घालायचे. थोडीशी हळद पाव चमचा, त्यानंतर हे काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि थोडा मालवणी मसाला 1 चमचा. तर हे आपण मिक्स करून घेऊया. तर छान परतून घ्यायचं आहे. गरम मसाला 1 चमचा आणि आता आपण यामध्ये ही टोमॅटोची प्युरी घालून घेऊया आणि हे मसाले आपल्याला कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत छान. झाकण ठेवूया आपण. हे बघा, कडेने तेल सुटलेलं आहे. आपले मसाले छान परतून झालेले आहेत. तर त्यामध्ये आपण हे काजू घालून घेऊया. तर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. आणि हा थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला हे काजू शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक साधारण आपण 10 मिनटं हे काजू शिजवून घेऊया. यावर आपण आता झाकण ठेवूया. थोडंसं पाणी घातले. तर हे बघा, पाणी आपण टोचून बघूया. आपला काजू हा शिजलेला आहे आणि आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. काजू छान शिजले तर ही भाजी छान लागते, म्हणून काजू शिजलेले हवे. तर या पद्धतीची ही नवीन रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशा नवीन रेसिपींसाठी